एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत ऐतिहासिक बंडखोरी करत भाजपासोबत सरकार स्थापन केलं। महाविकास आघाडीचे सरकार कोसळल्यानंतर महाराष्ट्रातील सत्ता संघर्षावर सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली, त्यावर सुनावणी सुरू आहे। त्यानंतर ठाकरे गट आणि शिंदे गटातील संघर्ष तीव्र होत गेला। अलीकडे झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये भाजप आणि शिंदे गट यांना अनेक ठिकाणी यश मिळालं। मात्र शिंदे फडणवीस सरकारला 6 महिने होत असतानाच भाजप आणि शिंदे गटात अंतर्गत धुसफूस सुरू झाल्याचं सांगितलं जात आहे। आता विधान परिषदेच्या 5 जागांसाठी निवडणूक होणार आहे। या निवडणुकीवरून शिंदे गट आणि भाजपामध्ये धुसफूस सुरू झाली आहे। विधान परिषदेच्या शिक्षण आणि पदवीधर अशा 5 जागांसाठी निवडणूक होत आहे। भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी या निवडणुकीसाठी 3 उमेदवारांच्या नावाची घोषणा केली आहे। कोकण विधान परिषदेसाठी ज्ञानेश्वर म्हात्रे, पश्चिम विदर्भातून रणजित पाटील आणि मराठवाड्यातून शिक्षण मतदारसंघासाठी किरण पाटील यांना उमेदवारी भाजपाने जाहीर केली आणि नाशिक विधान परिषद संदर्भात लवकरच निर्णय होणार असं बावनकुळेंनी सांगितलं। मात्र नाशिक आणि कोकण या 2 जागा शिंदे गटाला हव्या आहेत, परंतु भाजपाने शिंदे गटाशी चर्चा न करताच त्या उमेदवारांची नावांची घोषणा केली आहे, त्यामुळे शिंदे गटात नाराजी आहे। दरम्यान शिंदे गटाचे मंत्री दादा भुसे यांनी मंत्रिमंडळ बैठकीत विधान परिषदेचा मुद्दा उपस्थित केला। त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना परस्पर उमेदवार जाहीर कसे केले असा प्रश्न विचारला। नाशिकची जागा शिंदे गटासाठी असल्याचं दादा भुसे यांचं म्हणणं आहे। 3 जागा भाजप आणि 2 जागा शिंदे गट असं सूत्र ठरलं आहे। तरी देखील भाजपाने शिंदे गटाला विचारत न घेताच सगळ्याच ठिकाणी आपले उमेदवार जाहीर केले आहे, त्यामुळे शिंदे गटातील मंत्री आणि आमदार नाराज असल्याची चर्चा आहे।